सव्वीस नोव्हेंबरला 1949 साली या ठिकाणी संविधान आपल्याला आदरणीय वंदनीय बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला अर्पण केलं. संविधान ह्या देशातील सर्व जाती धर्माच्या नागरिकांसाठी एक कायद्याने अधिकार दिलेलं एक राज्य घटना आपल्या लोकशाहीला अत्यंत मानाचं स्थान असलेलं असं एक संविधान आहे. या संविधानामध्ये भारतामधले जे जे जाती धर्माचे अनेक जाती धर्माचे जे नागरिक राहतात त्या सर्वांना कलम 14 आणि 21 अनुषंगाने अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्याच्या अनुषंगाने जो अधिकार दिला तो फार महत्वाचा आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या अनुषंगाने प्रत्येक व्यक्तीला बोलण्याचा, शिक्षणाचा, खाण्याचा, राहण्याचा हा स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे. आणि म्हणून आज आपण पाहतो की संविधानाचं आज संपूर्ण वाटोळ करण्यासाठी या मोदी सरकारने जसं काही विडा उचललेला तुम्हाला मला 2.5 वर्षभर दिसतोय. त्याकरता आपण सर्व काँग्रेस जनांनी एकत्र येऊन ह्या संविधानाचा आदर करणं, त्याचं रक्षण करणं, त्याची अंमलबजावणी करणं, कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी झाली पाहिजे. या देशातील कोणत्याही गरीब व्यक्तीला, कोणत्याही जाती धर्माच्या व्यक्तीला आपल्यावरती अन्याय झाला, मग तो सामाजिक असो, शैक्षणिक असो, आर्थिक असो, कोणताही असो, त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी संविधानाने आपल्याला एक फार मोठं हत्यार दिलेलं आहे, कायद्याचं एक मोठं कवच खुलं दिलेलं आहे. त्या अनुषंगाने आपण कायद्याची लढाई लढू शकतो, कायद्याने आपला अधिकार घेऊ शकतो. आणि म्हणून संविधान हे एक पवित्र संविधान आहे. सर्व धर्माच्या पेक्षा संविधान हा धर्मग्रंथ मी समजतो की सर्वात मोठा पवित्र धर्मग्रंथ म्हणलं तरी काही चुकीचं ठरणार नाही असा हा संविधान घेईन. आज आपण पुणे शहर काँग्रेस पक्षाच्या वतीने मोठ्या आनंदाने आणि आत्मीतीने आपण साजरा करत असतो. त्याचं वाचन या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती, आपण काँग्रेसचे कार्यकर्त्यांनी फार मोठी जबाबदारी संविधानाचा आदर करणं, संविधानाची अंमलबजावणी करणं, त्याचा मान त्या ठिकाणी ठेवणं आणि म्हणून अशा तऱ्हेने या संविधानाचं महत्व आपल्याला कळायला बनवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याच्या आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची आणि करण्याचा गांभीर्यपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949